ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा. तिने एक पत्रकार परिषद घेतली म्हणजे पत्रकारच भेटायला गेले. काल मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने लॉकडाऊनच्या विषयीची घोषणा केली या सर्व पार्श्वभूमीवर नक्की काय स्थिती आहे हे विचारलं तर सोमवारच्यापासून म्हणजे सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत हे सोमवार ते शुक्रवार जमावबंदीचा आदेश लागू आहे आणि या काळामध्ये शहरात अत्यावश्यक सेवेतली दुकानंच फक्त सुरू राहणार आहेत. म्हणजे अत्यावश्यक सेवेमध्ये बेकरी घेतलेलं आहे, पेट्रोल पंप घेतलेला आहे, मेडिकल दुकानं घेतली आहेत, भाजी विक्रेते घेतले आहेत, सर्व प्रकारची खाद्य विक्रीची दुकानं घेतलेली आहेत. पण खाद्य विक्री किंवा हॉटेल सेवा जी सुरू राहणार आहे ती केवळ पार्सल सेवेसाठी सुरू राहणार आहे असं आयुक्तांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगताना एक मुद्दा प्रखरशाने सांगितलेला आहे, जर हे सगळं करत असताना पुन्हा गर्दी कुठे दिसली तर सरकार आपला एक हक्क त्यांनी राखून ठेवलेला आहे, तातडीने त्या संदर्भात बंदचा आदेशही ते काढू शकतात जर गर्दी दिसली किंवा नियम कुणी पाळले नाहीत तर. नियम अत्यंत काटेकोरपणे पाळले पाहिजेत. जसे काल प्रसिद्ध झालेत आजच्या काही स्थानिक वर्तमानपत्रामध्ये सुद्धा जे आलेत तसेच्या तसेच तंतोतंत आहेत. फक्त सोलापूरच्या व्यापाऱ्यांना वाटत होतं की आपली दुकानं चालू राहणार की नाही तर त्याच्याविषयी विस्तृत खुलासा झालेला आहे. फक्त अत्यावश्यक सेवेतलीच दुकानं सुरू राहणार आहेत हे नागरिकांनी लक्षात घ्यावं. त्याच्याशिवाय म्हणजे दूध बेकरी फळभाज्या विक्रीचे दुकानं मार्केट यार्डातली सगळी दुकानं अत्यावश्यकमध्ये आहेत. घुसार असतील, भाजी मार्केट असेल तिथलं ते तेवढ्यापुरतं ते सुरू राहणार आहे हे सोमवार ते शुक्रवार. आता शुक्रवारी रात्री 8 वाजल्यापासून जी संचारबंदी सुरू होणार आहे जशी ती दररोजच संध्याकाळी रात्री 8 वाजल्यापासून आहे 8 दिवस, पण शुक्रवारी रात्री 8 वाजल्यापासून जी संचारबंदी सुरू होईल ती सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत संचारबंदी राहणार आहे. आता या काळामध्ये सुद्धा आयुक्तांनी म्हटलेलं आहे की अत्यावश्यक सेवेतीलही काही पार्ट त्यामध्ये वगळण्यात आलेले आहेत, पण याविषयी मी विस्तृत येत्या 1-2 दिवसामध्ये सांगेल कारण शासनाकडून त्याविषयीचे आदेश यायचे स्पष्टपणे. पण त्यांच्या आत्ताच्या माहितीनुसार या 2 दिवसामध्ये सुद्धा काहीही सुरू राहणार नाही. कोणत्याही प्रकारची दुकानं म्हणजे अगदी अत्यावश्यक दुकानंसुद्धा औषधाची दुकानं वगळता इतर सर्व सेवा त्या दिवशी बंद ठेवण्यात येतील असं आत्ताचं धोरण आहे. पण या धोरणामध्ये बदल होऊ शकतो कारण अजून 2-4 दिवसाचा कालावधी आहे. तर नागरिकांच्यासाठी आत्ताची खास बातमी म्हणजे माहितीस्तव बातमी, सर्व काही बंद राहणार आहे अत्यावश्यक सेवा वगळता. आता अत्यावश्यक